इयत्ता 7वी, विषय भूगोल, धडा 11, समोच्च रेषा नकाशा आणि भुरुपे, स्वाध्याय. प्रश्न 1. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. समोच्चतादर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? उत्तर: समोच्चतादर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. 2. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? उत्तर: 1. एखाद्या ठिकाणाची समुद्र सपाटीपासून उंची. 2. संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप. 3. एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. 3. शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? उत्तर: 1. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी. 2. मड्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी. 3. पावसाचे पाणी उंचावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल यांविषयी अंदाज बांधण्यासाठी. 4. प्रदेशातील भूरूपांचे व उंचीचे वितरण कशाच्या सहाय्याने दाखवता येते? उत्तर: प्रदेशातील भूरूपांचे व उंचीचे वितरण समोच्चतादर्शक नकाशाच्या सहाय्याने दाखवता येते. प्रश्न 2. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार तीव्र असतो. 2. नकाशावर समोच्च रेषा समान उंचीच्या ठिकाणांचे प्रतिनिधित्व करतात. 3. समोच्च रेषांतील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. 4. 2 समोच्च रेषांतील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. प्रश्न 3. खालील नकाशातील भूरूपे ओळखा. उत्तर: नकाशातील भूरूपे: 1. नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश. 2. डोंगराळ किंवा पर्वतीय प्रदेश. 3. शिखर.